श्री हरिवाय गुरुभ्यो नमः. चारित्रिक नगर, धार्मिक नगर, देवनगरी म्हणून तसं नाही, बसरूर आणतो श्री गोकर्ण मठ आणतो ते अत्तंचे प्रचलित पीठाधीश श्रीमत विद्याधीश तीर्थ श्रीपाद वडेर स्वामीजी त्यांनी पीठारूढानंतर प्रप्रथम बरी हरिसंस्मरण, भजन, संकीर्तन, हवन, भक्तालय, एक चार संगमारी बरी दैविक अथवा गुरुस्पती कार्यक्रम घालून घेतला ते देवालय संपन्न असत. बसरूर देवनगरी म्हणे हे गावांतून आमगेले समाजाक चांग धार्मिक मार्गदर्शन करतले, आम्ही ते धर्म प्रवृत्ती जागी करतले. दोन धर्मपीठाचे त्यांनी प्राचीन त्याचे केंद्र बसरूर हांगा श्री गोकर्ण पर्तगाळी वीरोत्तम मठाचे भारी मक्षीचे केंद्र असत. तशींची श्री संस्थान काशी मठाचे हे प्राचीन केंद्र श्री काशी मठांतू ते मठाचे यतिवर्य दोन स्वाम्याने वृंदावन एक असं तसं ते मात्र नाही, तीन कुंदवळ, एक श्री महारसा नारायणी, श्री शांतिरी कामाक्षी, श्री लक्ष्मी दामोदर, तीन कुंदवळाचे एक संगमस्थान हे वसुपुरी. यानंतर कौटुंबिक देवालय, एक श्रीरामचंद्र देवस्थान मुडकेरी काशी मठा इथूर आणि पेंटात श्री पेटे मुख्यप्राण देवस्थान असं. असल गावांतून एक प्राचीन नगरांतून एक देवकार्य गुरुसेवा म्हणताना ते आम्ही समाजाकडे चांग एक धर्म जागृतीचे एक कार्यक्रम जाता. बरी गाव तंत्रीत पावताय हांगाचे ते मठाचे आडत मंडळी, व्यवस्थापक मंडळी आहेत, मिनटे 10 जण आहेत, परगाव तरी बरी लोक येऊन भाग जातात. तशींचे कार्यक्रम संपन्न जात असत. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्सव मठ हे संस्थानाचे उदय जाल्ले, आरंभ जाल्ले क्रिस्तशक 1475 इस्वींतू जगदाधार तवा जलधारा गंगा तीरांतूची वाराणसी, तुम्ही आम्ही काशी म्हणताची, बनारस म्हणताची, थंय आमगे हे गोकर्ण मठाचे एक उदय जाल्ले. ते कशी आमगे समाजाची एक वटूक उडपी अष्टमठापैकी परिमाण मठाचे पूज्य श्री रामचंद्र तीर्थ ते परंपरेचे संचे इतिवर्य त्यांनी एक चांग एक वटूक आमगे गौडसार्थ ब्राह्मण समाजाचे वटूक चांग अर्रते योगदशे वटूक त्यांनी आश्रम दिले. त्यांना श्री नारायण तीर्थ म्हणून विधान आहे. त्यांनी वाराणसी त्यांनी एक मठ स्थापन केले
अनंतर दोन्ही स्वामी परमपूज्य श्री वासुदेव तीर्थ. तर श्री वासुदेव तीर्थानं तशी मुखासून संदर्भानुसार बसरूर म्हणत मागची तरी ते धार्मिक केंद्राची बसरूर आचार्य मठ छात्रा दिलय म्हणते आचार्य मठांत ते तांगे आचार्य मठ तांगे पूर्वाश्रम जन्मभूमी तांचे ते तांगे दीक्षे दिलेले. अदनंतर ते जीवोत्तम स्वामी तांगे अंकित नामाची अनवर्थ नाम घाला आमच्या नाम नमस्कारात तसा जीवोत्तम श्री वायुदेव अपरावतार श्री महाविष्णू तो देवदेवोत्तम सगळे जगन्नियामक. जीवोत्तम नाम ते वायुदेव अपरावतार म्हणताना श्री मध्वाचार्याने की एक मध्वाचार्य तशी वायू स्वरूपी आमका आम्ही माधव मताली आहे. आम्ही शंकरपासून तर श्रीमन मध्वाचार्याणा मृतकमनमध्ये निवासी हे केवढे अस करतात. तशी ते त्यांनी त्यांना आश्रम दिल्यानंतर त्यांनी अभ्यास आता साधने ते प्रतिभा संपन्न होईल. जन्मजात प्रतिभा संपन्न आहे आणि सतत अध्ययन चांग काव्य साहित्य वेदांत तज्ञ चांग ज्ञान मिळेल पाहून ते कवित्व की काव्य करून योग्य बरे पाहिजे एक ज्ञान इदंत ते योगशास्त्रात बरी एक कौशल्य असेल. तसंच ते स्वामींनी त्यांनी गोड एक साहस गाता गेलं ते कालांत त्यांनी श्री गंडकी यात्रा केली असं पळया. नंतर तेची परंपरेचे 23 स्वामी परमपूज्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ 23 हे तिन्हीचे कितले समयाचे अंतर असत तर त्यांनी बरी साधन केलं त्या करायला. ते कशी झाले ती साधन एक श्री संस्थानाचे आराध्य देव श्री रामचंद्र श्री रामदेव मर्यादा पुरुषोत्तम त्यांच्याकडे अनन्य भक्ती तो देव पावता राखता देवा तुझी गती तुझी मती म्हणता गेले गट्टी पाय धरली म्हणते ती यात्रा करताना ते ध्यास अनन्येने योगेन ते गीता वाक्याप्रमाणे अनन्य ते देवाला ध्यान की ध्यास की त्यांना देवाला अनुग्रह केल्याने ते आत्मशक्ती त्यांची ते काळात यात्रे करून जिकील असत. त्यांना ते परमपावन गंडकी नदीतून ती विठ्ठला मूर्तंका प्राप्त झाली. त्यांनी ते मूर्तीचे अंगविन्यास म्हणून मुखावेलचे ते मूर्ती निमित्ताने त्यांचे प्रभावाने त्यांना अनुभव झालेले अथवा ते मूर्तीचे एक चांगले दैविक कलेनं नंतर आचरण योग्य एक अवकाश मिळाले त्यानुसार नाव धरणे आणि प्रथम विठ्ठला मूर्ती श्री दक्षिण काशी मध्ये गोकर्ण क्षेत्रात त्यांनी प्रतिष्ठापन केले. भूविजय विठ्ठला म्हणून नाव धरले. अनेक विठ्ठला मूर्ती त्यांनी मठांतून पूजे जाऊन घेतले टक्का श्री वीर विठ्ठला म्हणून नाव धरले. त्याची ते देवालय एक अंगविन्यासा भंगी इत्यादी तो तांगी कसं देवाला प्रेरेपण दिले. तिन्ही विठ्ठला मूर्तीने बसरूर तिकडे पूर्वाश्रमाचे ते जागेरे ते पुण्यभूमीतून थंय ते मठ होते एक धार्मिक केंद्र ते शाखा मठ श्री संस्थान गोकर्ण पत्रगाडी जीवोत्तम मठ शाखा करून परिवर्तन करून ते दिग्विजय विठ्ठला प्रतिष्ठापन केले. करीन ती सत्य असत्य ते प्रतिष्ठापन केल्यानंतर ते सगळे परंपरेची ते दिग्विजय विठ्ठलांना त्यांचे प्राप्त झालेले दिग्विजय विठ्ठला अनुग्रह केला त्यांनी मार्गदर्शन केला बरी स्फूर्ती लावली त्या काय संधी येणार अशी गावा देशाला अनुग्रह पडतात त्या दिग्विजय विठ्ठलाने बरी कृप असं केली. तशी महासाधक येते गंडकी यात्रा केलेले. आता नंतर 23 श्री गोकर्ण पत्रगाडी जीवोत्तम मठाचे 23 गुरुवर्य श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामी जिवडेर स्वामीजी त्यांनी तिची यात्रा केली. कशी केली त्यामुळ एक पूर्वसिद्धता ते परमपूज्य जीवोत्तम स्वामींनी
यात्रेकोर सकड बरोवन दवरला कशी यात्रा कसन तें अडचण येता बिगन येता कशी कोरका कसं आमगेले ध्यास आसका कसं आमगेले भितर अंतरशक्ती जावका कसं तयार जावका तांणी करून दवरलें तदनंतर हांवें एक बरें तें समयाचें अंतराळी ते कालमर्यादे हांकां आधुनिक विज्ञाना संबंधान बरी कसं साध्य आसा तें पुरो ताणें तयार करून घेतला नंतर तांणी कशी श्री विद्यालय राजा तीर्थाले तांणी तें जितकें बदल तें यात्रा करून दुर्गम यात्रा सुरू केली तांगेली म्हणणें आसा परमपूज्य श्री जीवोत्तम तीर्थ स्वामी महामहिमान्वित तांणी कशी आराध्य श्री रामदेवाने ध्यास केल्लो आसा तेजे आमी तिनूय तांणी आमी तेजी रिती तेजी ध्यासारी आमी ते विठ्ठल तरेक धर्म तांगेले ते देवान की तुज्या आंगांनी एक स्मरण की चिंतन की मनन करून यात्रा केलें ते शेर्पा शेकडो वापस ते सामान्य होतले शेकडोची त्याला नियमित लागीं तांगे दोन वैदिक तशें लागीं काम सगळ्यास्त मंडळ आसली तरी ते यात्रे फुडारी ते प्राकृतीक तांचे ते हिमपात म्हणा ते चोण वच्चें अकस्मात कसं चिडून जाता ते भारी प्रपात अखंड ते शिंय त्या अंगताक संपल्यान एक समवस्त्र घाम घेतली तरी अंत कडकड पसंत की असं एक ते बरी ते बदल एक चिंतन ते समयाक ते बरी जागृत पुढची यात्रा आणि ते यात्रा समर्पक केलें आणि यात्रा पूर्ण केल्या नंतर वर्षांनी श्री दिग्विजय विठ्ठला सन्निधानान तूं मुक्काम कोर प्रार्थना कोर मनान चांग एक दैविक बरें एकदम केल्लें तरी याद करून पुन्हा तांगेले चांग एक सेवा अर्पण म्हणणारी बसरूर तांणी चातुर्मासी व्रत केलें ते चातुर्मासी व्रता वेळार तांणी उद्देश कसलो परमपूज्य श्री जीवोत्तम तीर्थ स्वामी संस्थानाचे ते नावान तुमची संस्थानाचे बिरदावळी की ते नावान अलंकृत नाव ते ताका समजून तांची योग्यता संपन्न ते गुरुदासा संस्कृत केलें ते चांग रूपाची यात्रा संपन्न बदल तांणी हरिगुरू सेवा रूपारी ती चातुर्मासीय आचरण केलें म्हणजे तुजी आमकां बारीक एक अभिमान दिसता त्याचे वेळार इतित्रीय संमेलन जाल्लें आसा तशें की तांणी ते परम जीवोत्तम स्वामी बद्दल तांणी एक युग प्रवर्तक म्हणून एक चांग पुस्तक तांणी केलें ते यात्रे संबंधांनी बरयताले यात्रे संबंध ते श्लोक रूपाचे माहिती जायत तसं एक पुस्तक तशें अष्टसिद्धी म्हणून इंगडे पुस्तक दोन पुस्तक तांणी छापसून चंद्ररूपार ते जीवोत्तम स्वामी पुण्य दिवस अर्पण केल्लें आसा तेचे म्हणटना एक श्री संस्थानाक हे दोन स्वाम्याने ते गंडकी यात्रा बरी विंगड कार्यक्रम ते खंडित उल्लेखनीय अथवा इतिहासात दाखल तसले 1600 बरोबर तसं ते तदनंतर तरी बरी श्री जीवोत्तम तीर्थ स्वामी तांकां विठ्ठल तळय प्राप्त जाल्ल्यानंतर त्या देवाक तेंचे स्थापन केल्या नंतर तांणी नंतर पूर्ती स्वामी बसरूरा पाविल्ले आसा ती बसरूरा पावून विठ्ठल आराधना करून तांणी तांगेले एक स्वामी परिव्राजक सर्वसंग परित्याग करून तांणी एक कडेन वस्तीस रावपना तांणी ते संचारशील जावन गांवांत ते धर्म प्रचार इत्यादी करत येयला आसा ती तसा एक ख्याती तसा एक चांग एक नडवळिका आमी ते एक परंपरेन पळयता ती तशी की तदनंतर आतां प्रचलित श्री विद्यादेवी तीर्थ स्वामी पिठारूढ जाल्याची तांचे बरी ते एक दैवीक उत्साह आसा दैवीक मनोल्लास आसा आमी एक संस्थानाचे पिठाधीश जावन परिव्राजक जावन शिष्यवृंदाक बरी धर्मजागृती कोरकाळ म्हणजे चांग एक कळकळी आमी पळयता आसा ती ते आमकां बरी धन्यते विशय जावन आसा तो शब्द सांगता आतां जगांतूं आमी मानवांक एक चांग एक विकास जावचें आमी आध्यात्मीक जावपाक जाल्यार चांग प्रचोदन मेळटा तितले कोण ते अनुग्रह करतले दितले ज्या करतले ते आमगे समाजाचे धर्मगुरू धर्मपीठाचे तशें की
ते आम्ही पाहूच्या का आम्ही चार अर्ध जाऊ का प्रयत्नशील जाऊ का ते शिष्य तशी ते गुरुने शब्द होड गुरुराय नरळगल्ला म्हणून सर्वज्ञान असं न गुरुवरधिकम भारी सरळ एक वाक्य तुम्ही ते गुरुभक्तीबद्दल ऐकून अशा करू आणि गुरुप्रसादो बलवान न प्रसाद तस्मात न बलवत्तरा गुरुप्रसाद गुरु अनुग्रह कसे विंगडकांचे ना तसे म्हणतात ते ज्ञान जीवनात गुरुवरी आणि मार्गदर्शन धर्मगुरु मार्गदर्शन ते सर्व जाऊका याच्या संदर्भारी एक देवकारुण्याबद्दल विष्णुकारुण्याचे स्तोत्राचे एक श्लोक सांगून मी गेले दोन्ही वाक्य हरिगुरुचरणात समर्पण करता ते विष्णुकारुण्य स्तोत्र अंतिम श्लोक होतो दोन्हीची पंक्ती श्लोक 6 श्लोक त्याला बरी हे संदर्भारी आम्ही चिंतन करतो चिंतन मात नाही 8 येणं करूच्या आमची एक प्रचोदक म्हणून लागतात तो आमचे हृदय शोधनाक एक मनशोधनाक ते श्लोक ठेवते आता हे संदर्भात उल्लेख करून ते बिगिन एक सान एक शब्द कुसुमांजली अर्पण करते कार्यक्रमात पूर्णविराम देतात असं प्राय ते ब्रह्मपुराणाचे ते सांगते तंतु ते श्लोक असतो लोके सधन्य सशुचिः सतु सत्यवक्ता मखैस्तपोभिर्गुणैर्वरिष्ठः ज्ञाता सदाता सतु सत्यवक्ता यस्यास्ति भक्तिः पुरुषोत्तमाकी देवा त्यांचे पुरुषोत्तम देवदेवोत्तम ते भक्ती असं म्हणून झाली पण घर तंतु गुणाची सांगेल असं तो त्याग ते देवा ते भक्ती दबर तो व्यक्ती तो भक्तू तो आस्तिक महाशय सो भर चांगचान गुण पावते तो विद्वांस तत्व ताकि तो मस्त त्याग रूपार तो यज्ञ याग करता म्हणजे त्याग भावने यज्ञ म्हणून नाही बिंगड यज्ञ नाटणे एक चांग हे लोक उपकार करतात ते यज्ञाची अशी बरी काम करत नाही आणि चांग एक योग्यता संपन्नता म्हणजे श्लोका दिसतात ते तसं एक योग्यता पाहूया का भक्तीची कारण आता हे संदर्भात बोलले ते संदर्भातून की मला ते भक्तीचे बरं आहे ताकि तद्यंत गंतशक्ती मिळी स्फूर्ती मिळी गुरुवर्या ते साहसाक त्यांनी चांग कीर्ती गाता साहस गाता कुरच्या जाणे यशस्वी जाणे म्हणजे चांग एक तत्व असं तशी हे संदर्भाली हे एक देवा ते भक्त अस का भक्तिष्ठ तत्साधन ते आमगे जीवनाक आमगे पाठ गेला लागते आमगे रक्षा कवच ते संबंधाचे एक स्तुती उद्गास करताची पुरपरा मनन करताची सर्व एक पागिले म्हणता अथवा ऐकत आहे म्हणता सर्व ते देवा तसं एक भक्ती जागृती कोण देऊ आणि आम्ही कसं करता येता शक्ती येता मध्ये भक्ती करताची तका देव सर्व अनुकूल कोर देऊ हरिस्मृती कशी जाऊ का गुरुस्मृती खंडित अवश्य दोन्ही जाऊ का ते दोन्ही स्मृतीनं दोन्ही स्मरण की दोन्ही बद्दल आमगे काही ध्यासू दिविती आमगे जीवन चार उज्जीवन म्हणजे शक्यस ते असं एक माध्यमाचे अनुकूल करून दिले तर माध्यमाचे त्याचे व्यवस्थापकांक धन्यवाद तशी तुम्ही सर्व ऐकलेले श्रोत्र बांधवांक तुमक बरे शुभाशंसना आणि प्रत्येक दावतावळी उद्गास करी म्हणजे पुन्हा श्री हरिगुरु स्मरण करताजी मिगे हे 4 शब्द एक अर्पण कार्य तका समाप्ति करता श्री कृष्ण अर्पणमस्तु. सांभाळो शोक नाशको हार दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथ श्री विठ्ठलो
विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला कुंडलिक प्रिय पावन मूर्ती पांचजन्य धरू पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश परतगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु परतगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु विद्याधिराजाले नित्य पूजने तु संतासी निवासु सारस्वत उन्नतीन्तु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश परतगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथा तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये वेदांत सच्छास्त्र पुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये
भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थी संसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये। श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये। गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृता येन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधवभक्तिदम्। प्रिय पावन मूर्ति कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला। विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो विश्वकारणो विश्वरूपाधरो विश्वकारणो विश्वरूपाधरो विश्वनाथ प्रियो विश्वंभरो हरि वीर विठ्ठला पर्तगाळी वीर विठ्ठला। कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पर्तगाळी वीर विठ्ठला।
करता भाविकांक सांभाळो शोक नाशको भार दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको तू सुखदायक भक्तांक सोडा तू सुखदायक भक्तांक सोडा दीनांचो नाथो श्री विठ्ठलो वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलिक प्रिय पावन मूर्ती पांचजन्य धरू पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानदे तटांतो जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानदे तटांतो यतिवर्यांक सेवे घेवचाक यतिवर्यांक सेवे घेवचाक परतगाळी तुरपलो श्री हरी वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला परतगाळी वीर विठ्ठला कुंडलिक प्रिय पावन मूर्ती पांचजन्य धरू पांडव पक्षु वीर विठ्ठला परतगाळे वीर विठ्ठला वीर विठ्ठला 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 विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम् विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा
परिपालसदमला शुभकरा नत जनमन तोष सुखकरा आश्रित जन परिपालसदमला शुभकरा नत जनमन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता कृपा सागरा श्रीराम निज सुता कृपा सागरा ಶ್ರೀ ವಿಠ್ಠಲ ದೇವರ ಚರಣಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನಿ ಗೋವಿಂದ. ಶ್ರೀ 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 ಶ್ರೀಮದ್ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಚರಣಾರವಿಂದಕ್ಕೆ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಗುರು ಮಹಾರಾಜ್ ಕೆ ಶ್ರೀ ವಿದ್ಯಾಧೀಶ ತೀರ್ಥ ಸ್ವಾಮಿ ಗುರು ಮಹಾರಾಜ್ ಕೆ ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರು ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರು ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರು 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿ ವೇದ ವೇದಾಂತ ತರ್ಕಾದಿ ಶಾಸ್ತ್ರಜ್ಞೋ ಯೋ ನಿರೋಧನಃ
तं श्रीमदिन्दिराकान्ततीर्थं वन्दे तपोनिधिम्। ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ, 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 ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ, ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ, ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ, ಹರಿ ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯುಜೀವೋತ್ತಮ, ಜಗತ್ತು ಸತ್ಯ ತಾರತಮ್ಯವೂ ನಿತ್ಯ, ಭಕ್ತಿ ಇರಬೇಕು ಜ್ಞಾನಪೂರ್ವಕ, ಮುಕ್ತಿಯೇ ನಿಜ ಸುಖವೆಂಬೀತತ್ವವ ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ, ತಾವರಿತದ ನಿಜ ಭಕ್ತರಿಗೆ ಪೇಳುತ್ತ, ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ, ಶ್ರೀಹರಿವಾಯುವಿಗೆ ಪ್ರೀತರಾಗಿ ಹರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಮೃದುವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ, ವಚನದಿ ಮಧುಸೂದನ ಹರಿಯನು ಸದಾ ಸ್ಮರಿಸುವ ತಪೋನಿಧಿಗಳ, ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ, ಪದುಮನಾಭ ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ, ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ
ವಂದಿಸಿರೋ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. पर्तगाळिमठाधीशम् रामविठ्ठलपूजकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम्. श्रीयतिवर्याले स्मरण करता, श्रीयतिवर्याले स्मरण करता, गुरुविद्याधीशांक वंदन करता, गुरुविद्याधीशांक वंदन करता, श्रीयतिवर्याले स्मरण करता, गुरुविद्याधीशांक वंदन करता, गुरुविद्याधीशांक वंदन करता. श्रीराम वीर विठ्ठला का नामना, श्रीराम वीर विठ्ठला का नामना, गुरु चरण दर्शन जन्म है पावन, गुरु चरण दर्शन जन्म है पावन, गुरु चरण दर्शन जन्म है पावन, गुरु चरण दर्शन जन्म है पावन. श्रीयतिवर्याले स्मरण करता, गुरुविद्याधीशांक वंदन करता, गुरुविद्याधीशांक वंदन करता. गुरुपाद सेवन नित्य अर्चना, गुरुपाद सेवन नित्य अर्चना, ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान, ह्यांची भक्तांक मुक्तीचो सोपान, ह्यांची भक्तांक
मुक्तीचो सोपान हेची भक्तांक मुक्तीचो सोपान श्री यतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक वंदन करता तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति तेजस्वी सुंदर संयमी मूर्ति गोकर्ण पर्तगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण पर्तगाळी मठाचे कीर्ती गोकर्ण पर्तगाळी मठाचे कीर्ती श्री यतिवर्याले स्मरण करता गुरु विद्याधीशांक वंदन करता गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक गुरु विद्याधीशांक वंदन करता बहुत अच्छे सिद्धयोगीन्द्रयतिवर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी सिद्धयोगीन्द्रयतिवर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधीश स्वामी सिद्धयोगीन्द्रयतिवर्यनमामि श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी बहुत अच्छे परतगाळी मठांतु वासस्थान परतगाळी मठांतु वासस्थान परतगाळी मठांतु वासस्थान हरिचरण गुरु चरण आमचे ध्यान धीर गंभीर नम्र शांत वदन धीर गंभीर नम्र शांत वदन सत्कर्माचे सुबोध हेची कथा
श्रीमद्विद्याराजतीर्थस्वामी सिद्धयोगी दयतिवर्यन मामे श्रीमद्विद्याधिराजतीर्थस्वामी। बहुत अच्छे। गुरु चरण कमलादि परम पावन चरण सगमा जगमा पगारा परम पावन गुरु वचन दूर करता अज्ञान गुरु वचन दूर करता अज्ञान सिद्ध योगे श्रीमद्विद्याधिराजतीर्थ स्वामी सिद्ध योगे दयति वर्य श्रीमद्विद्याधीश तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी श्रीमद्विद्याधिराज तीर्थ स्वामी। विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल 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 विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे विठ्ठल विभुवे विश्वद प्रभुवे इटिಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ ವಿಭುವೆ
ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠಲ ವಿಭುವೆ विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपांग गमना विश्वात्म विश्वमोहन विश्वमय सदना विश्वमोहन विश्वमय सदना विश्वात्म विपांग गमना विश्वात्म विपांग गमना विश्वंभरने विश्ववंदितने विश्वंभरने विश्ववंदितने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विश्वव्यापक विष्णु विशिष्टने विठ्ठल विभुवे विठ्ठल विठ्ठल विभुवे विश्वದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠಲ ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠಲ विश्वनियामक विधि जनकने विश्वनियामक विधि जनकने विश्वनियामक विधि जनकने विश्वनियामक विधि जनकने विश्वरूपने विश्व प्रकाशने विश्वरूपने विश्वरूपने विश्व प्रकाशने विश्वकारणने विश्वजागरने विश्वकारणने विश्वकारणने विश्वजागरणे विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विश्वास श्रीहरि समचरणदलि विठ्ठल विभुवे विश्वದ ಪ್ರಭುವೆ ವಿಠ್ಠಲ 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 ವಿಭುವೆ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ಇಟ್ಟಿಗೆಯ ಮೇಲೆ ನಿಂತ ದಿಟ್ಟ ಸ್ವಭುವೆ ವಿಠಲ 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 ವಿಠಲ
ಪರ್ತಗಾಳಿ ಜೀವೋತ್ತಮ ತೀರ್ಥ ದ್ವಾರಕನಾಥ ತೀರ್ಥ ವಿದ್ಯಾಧಿರಾಜ ತೀರ್ಥ ಜಯ ಜಯ ಗೋಕರ್ಣ ಮಠಾಧೀಶ ಜಯ ಜಯ ಗೋಕರ್ಣ ಮಠಾಧೀಶ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ पद्मनाभाले शिष्य इंदिरा तीर्थ महामुनिवर श्री कमलनाथ तीर्थ कमलनाथाले शिष्य द्वारका तीर्थ द्वारकनाथांगेले विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी इंदिरा कांताले ग्रंथ भारी सुंदर द्वैत मंडन आणि द्वैतार्थ मंजरी संस्कृत साहित्य उत्तम पंडित संस्कृत साहित्य उत्तम पंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित शिष्य जनांगेले प्रेम अखंडित जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु पर्तगाळी कुशामती नैचे ते तीरांतु रघुरामचंद्रु श्री विठ्ठलु मठांतु विद्याधिराजाले नित्य पूजने तु संतासी निवासु सारस्वत उन्नतिन्तु जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश पर्तगाळी जीवोत्तम तीर्थ द्वारकनाथ तीर्थ विद्याधिराज तीर्थ जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश जय जय गोकर्ण मठाधीश विद्याधिराज प्रपत्तिः विद्याधिराज
विद्याधिनाथं विजयाख्यरामं श्रीविठ्ठलं वीरमनाथनाथं कायेन वाचा मनसा भजन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। वेदान्तसच्छास्त्रपुराणनिष्ठं वेदान्तिनं रामपदाब्जभृङ्गं कारुण्यपूर्णं निजधर्मयुक्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। श्रीराघवेन्द्रं परितोषयन्तं श्रीशप्रियं सद्गुणशीलवन्तं तं पर्तगाळी सुयतिं गुणाढ्यं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। भूक्रोडभक्तं गुरुपुङ्गवन्तं स्मेराननं निर्मलशुद्धगात्रं विद्यार्थिसंसेव्यपदारविन्दं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये। श्रीरामनामामृतलेखयज्ञं गौडाख्यसारस्वतविप्रवर्यैः कृतं तु यत्प्रेरणया पवित्रं तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये तं योगिवर्यं शरणं प्रपद्ये। गङ्गोत्रीदामोदरकुण्डयात्रा भक्त्या कृतायेन मुकुन्दप्रीत्यै गङ्गोद्भवाङ्घ्रिं सततं नमन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। जीवोत्तमो योऽभिनवेति वित्तः ज्योतिष्यतन्त्रागमकोविदश्च जीवोत्तमानन्दकुलोद्वहन्तं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। श्रीकृष्णनारायण वासुदेवं सम्पूर्णप्रज्ञं परिपूजयन्तं श्रीद्वारकानाथकराब्जजातं विद्याधिराजं शरणं प्रपद्ये विद्याधिराजं शरणं प्रपद्ये। विद्याधिराजतीर्थानां स्तोत्रं सम्पत्प्रदायकं विनिर्मितं गिरीशेन मध्वमाधव भक्तिदम्। प्रिय पावन मूर्ति कुंडलीक प्रिय पावन मूर्ति पांचजन्यधरु पांडव पक्षु वीर विठ्ठला पतगाळी वीर विठ्ठला वीर विठ्ठला पतगाळी वीर
वीर विठ्ठला. विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो. विश्वव्यापको है विश्वाचे विप्रांक प्रियो. विश्वकारणो विश्वरूपधरो. विश्वकारणो विश्वरूपधरो. विश्वनाथ प्रियो विश्वंभरो हरि वीर विठ्ठला. परतगाळे वीर विठ्ठला. कुंडलीक प्रिय पावन मूर्ती. पांचजन्यधरो पांडव पक्षो वीर विठ्ठला. परतगाळे वीर विठ्ठला. करता भाविकांक सांभाळो शोक नाशको. भारी दयाळो करता भाविकांक सांभाळो शोक नाशको. तू सुखदायक भक्तांक सोडा. तू सुखदायक भक्तांक सोडा. दीनांचो नाथो श्री विठ्ठलो वीर विठ्ठला. परतगाळे वीर विठ्ठला. कुंडलीक प्रिय पावन मूर्ती. पांचजन्यधरो पांडव पक्षो वीर विठ्ठला. परतगाळे वीर विठ्ठला. जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानरे तटांतो. जीवोत्तम तीर्थांक गोचरो जल्लो शिलानरे तटांतो. यतिवर्यांक सेवे घेवच्याक. यतिवर्यांक सेवे घेवच्याक. परतगाळी तुरपलो श्री हरी वीर विठ्ठला. परतगाळे वीर विठ्ठला. वीर विठ्ठला. परतगाळे वीर विठ्ठला. कुंडलीक प्रिय पावन मूर्ती. पांचजन्यधरो पांडव पक्षो वीर विठ्ठला. परतगाळे वीर विठ्ठला. वीर विठ्ठला. विठ्ठला विठ्ठला. विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम्. विद्याधिराजतीर्थानां करकञ्जसमुद्भवम्. विद्याधीश गुरुं वन्दे मधुविद्या प्रवृद्धये.
मधुविद्या प्रवृद्धये मधुविद्या प्रवृद्धये विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा आश्रित जन परिपाल सदमला शुभकरा नत जन मन तोष सुखकरा माधव प्रिय परमहंस पावन चरिता माधव प्रिय परमहंस पावन चरिता विद्याधिराजयति कर संजाता वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा प्रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा रतिपति पितदास सेवका बुधवरा कृतिपति स्मृतिदात भयहरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मेदिनी सुरानुता मुनिपागम चतुरा मोद विठ्ठल चरण कमल भ्रमरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा वीर विठ्ठल भकुत विद्याधीश गुरुवरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता नी कृपा सागरा श्रीराम निज सुता विद्याधीश कृपा सागरा कृपा सागरा कृपा सागरा
ವೇದ ವೇದಾಂತ ತರ್ಕಾದಿ ಶಾಸ್ತ್ರಜ್ಞೋ ಯೋ ನಿರೋಧನಃ ತಂ ಶ್ರೀಮದಿಂದಿರಾಕಾಂತತೀರ್ಥಂ ವಂದೇ ತಪೋನಿಧಿಂ. ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ, ಇಂದಿರಾಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ, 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 ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಪುರಾಣಿಕೋತ್ತಮ ಕುಲದಲ್ಲಿ ಜನಿಸಿ ಶ್ರೀ ನರಸಿಂಹನ ಭಕ್ತಿಯಂ ಪೂಜಿಸಿ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ, ಚರಮಾಶ್ರಮಿಯಾದ ವಿರಕ್ತರ ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ, ಶ್ರೀಪರ್ತಗಾಳಿ ಮಠಾಧೀಶರ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ, ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ. ಸರ್ವೋತ್ತಮ ವಾಯು ಜೀವೋತ್ತಮ ಜಗತ್ತು ಸತ್ಯ. ವಿಠ್ಠಲ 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 ವಿಭುವೇ ವಿಶ್ವದ ಪ್ರಭುವೇ. ಸರ್ವ ಭಜಕ ವೃಂದಗಳಿಗೆ ವಿನಂತಿ, ವಾಣಿಜ್ಯ ಮಂಡಳಿಯಿಂದಲರಿ ಅನ್ನಪೂರ್ಣ ಭೋಜನ ಗೃಹ ಅಂತೂ ಸರ್ವಂಕ ಭೋಜನ ಪ್ರಸಾದ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕಲಿಯ ಸರ್ವನ भोजन प्रसाद स्वीकार करने बस कामणु विनंती करून घेता. 3:15 गंटेक स्वामी विद्याजीराज वेदिकेक येताची तुमी सर्वांना स्वाम्याक उठून दाबून स्वागत करता. स्वाम्याला अनुग्रह प्रवचन जाता. तुमी सर्वांची स्वाम्याला त्या अमृतबाणी ऐकून धन्य जावका म्हणून सर्वांना विनंती करून घेता. आनीक अमृत प्रवचनानंतर स्वाम्या मोक्काम वताची आम्ही सर्व भजक वृंदांना सर्व स्वाम्याक भक्तीन श्रद्धेन प्रीतीन विंगड गांवाक दिवन पडटा म्हणून विनंती करून घेता. आनीक स्वाम्याला 5 वर्सांनी आमगेले जनपद जनजीवन धन्यवायतु नेला जाला आमी सर्व धन्य जाल्ल्याची म्हणून आमी अशी भावन करपाची सर्व देवगुरू स्वाम्याला अनुग्रह पात्र जावा म्हणून तुमगे लागीं पुनरपी विनंती करून घेताची. 3 गंटेक ह्याची सभागृहांतू विद्याजीराज वेदिकेंतू स्वामी उपस्थित जाताची. अमृत वाणीचे अमृत प्रवचन जाता. सर्वांची शांत रितीरी स्वाम्याला प्रवचन ऐकून धन्य जावका म्हणून सर्व विनंती करून घेता. लोका समस्ता सुखिनो भवन्तु. शुभम. ಹರಿ ಮೂಲ ನಾರಾಯಣನ ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ, ಹೃದಯದಿ ಕಾಂಬುವ ಅಪರೋಕ್ಷಿಗಳ ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ,
ವಂದಿಸಿರೋ ಯತಿವರರ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ಇಂದಿರಾ ಕಾಂತ ಮುನಿಯ ದ್ವಂದ್ವ ಚರಣಕ್ಕೆ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ ವಂದಿಸಿರೋ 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 ಯತಿವರರ. पर्तगाळिमठाधीशं रामविठ्ठलपूजकं विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम्. श्रीयतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता. श्रीराम वीर विठ्ठला का नमना श्रीराम वीर विठ्ठला का नमना गुरुचरण दर्शन जन्म है पावन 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 श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशां